नमस्कार भावांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या विकी ग्राफिक एडिटला। आजचा व्हिडिओ कडक झालेला आहे, तर तुम्ही टेलिग्रामला जॉईन केलं नसेल तर टेलिग्रामला जॉईन करून टाका। तर आता 3D स्टेटस आहे, चला प्रीव्यू बघून घेऊ। तो आओ यार, अपने कान में ईयरफोन्स डाल लो। क्या डाल भी लिए? वह तेज हो रहा है। चला आपण लेयर ऍड करून घेऊ। व्हिडिओ पूर्ण बघा, मटेरियलला पासवर्ड आहे। साइज 270x25 पर्यंत आपण ठेवून टाकू। बॅकग्राउंड पीएनजी ऍड करू। ही पण 270x25 पर्यंत ठेवू। साइज कम करूया। याला 2 बीट गणपतीची पीएनजी ऍड करू। याला बीट देऊ आपण। दोन्ही साईडला बीट आणि आपण हे जर गोल गोल 240 पर्यंत ठेवू। इफेक्ट अप्लाय करू। बॅकग्राउंड पीएनजी ला भी इफेक्ट ऐड करू। इफेक्ट ऐड केल्यानंतर आपण याला एकाच ग्रुप मध्ये कन्वर्ट करू। नंतर ग्रीन स्क्रीन व्हिडिओ ऐड करू आणि त्याला क्रोमा की इफेक्ट अप्लाय करून ग्रीन स्क्रीन थॉटनेस आपण 4000 ठेवू। बीट ऐड करू। तर हलकस आपण या साईडला सरकू।